हा रस्ता किती छान वाटतो ना. हा किती छान मधूनच तिकडनं रस्ता. एवढं चालत यायला लागतो हम्म. पुलापर्यंत. गाडी चढत नाही ना वरती. गाडी आणि चढते रस्ता नाही चांगला आहे. पण ते स्लिपरी रस्ता आहे ना, हा म्हणून एकट्याने गाडी आणली चालवत. आता पाणी कमी आहे पण नदीचं मी. ती वरती कशी चढत नाही बघ. माउंटन ना शेवटी मम्मी. हा आता आम्ही चाललोय परत घरी. थोडंसं घर बघायला, घर साफ करायला काव्याच्या घराच्या. घरी. पण बाजूला काव्याच्या घरी पण ऊन झालं. ऊन आता हा ऊन असा तुम्हाला दिसतोय चांगला, पण इकडे आणि मग ते हात भाजतायत. करपायला होतं या उन्हामध्ये. नदी बघून घ्या, कारण आपल्या वरती कसे नदी नाहीत ना तिकडे. आता इथून बरोबर आपलं घर ना मम्मी, बाईकनी 12, मग सिंगल 12 मिनिट आणि डबल असेल तर 16 मिनिट किंवा 17 मिनिट किंवा 20 मिनिट मॅक्झिमम. चला आता घरी जाऊया. इथेच बसायचं आहे. येस. काय तू जा पुढे जा, कारण तिकडे पण दगड आहेत ना जास्त. ये आपण त्या ब्रिजवर होतो ना. छत्री लावतो का इकडे. म्हणजे आता आम्ही जातो बघा या रस्त्याने. तर इथे बघा मध्येच आम्ही शेतात गाडी थांबवलेली आहे. जरा गाडी बंद करूया आपण, स्टँडला लावूया. कधी पण गाडी चावी काढून टाकायची आपण, रिस्क नको. शेत बघा इकडे. वा वा वा, ही सिनेरी तुम्हाला दाखवायची होती. मम्मी बघा तिकडे गेली. काय दाखवायला गेलीस रे. पाटाचं पाणी. हां हे पाटाचं पाणी आहे. शेतासाठी पाहिजे ना हे घेतात. आता हे वेट जात आहे. पण हे बघ ना किती शेत आलं बघ ना इकडे ना. हा हे शेत आहे भात शेती. काय काय भात शेती पसवली आहे म्हणजे त्याला दाणे आले आहेत. हा हे आता गणपती गेल्यावर पसवेल. आपण रस्ता बघ ना बरोबर मधोमध धग पिकं बघा, सिनरीच वाटते पूर्ण प्रॉपर है ना. चल जाऊया बाईकडेच. अशी स्वतःची गाडी आहे म्हणजे आपण थांबून दाखवू शकतो सर्व. होय आपल्याला पण बघायला चांगलं. हो नाही खूप छान वाटतं ही सिनरी. ते बघा एकदम ते भारीच पण वाटतं. येतोय बघा. पाऊस यायच्या अगोदर चला, नाही तर आपण भिजू. ते पाऊस आलेला आणि आम्ही केळीची झाडे बघा. आता इथे जोरात पाऊस आला ना, म्हणून आम्ही बाईकमध्ये थांबवली. आणि हे का ओळखीचे नव्हते घर, तरी आम्ही गेलो तिकडे शेडमध्ये. मग त्यांनी आतमध्ये बसायला दिलं. अजून झिमझिमा पाऊस आहे. जाऊ शकतो लगेच. चल आता आमच्या चेहऱ्यावरती ऊन येतोय. आता तुम्हाला अजून एक सिनेरी दाखवतो बघा. तुला आवडली काय सिनेरी. मस्त आहे. रस्ता बघा आता चढ आहे पूर्ण ही, आणि हा उतार आहे. आता आम्ही आलेलो आहे घरी. हे बघा इथे एक जा वरतूनच जा शॉर्टकट. फक्त डोक्यावर पडलं ना पाहिजे बाबा ते. आज पाणी नाही आलं. चला
आता इथे आम्ही घरी पोचलेलो आहे आणि इथे आमची काव्या मॅडम पण आलेली आहे. काय काव्या, हाव आर यू? कशी आहे तू काव्या? कसे बोल, हस आले, टाळी टाळी दे, टाळी दे, वा. जोरात दे, जोरात. नाही. हात नाही पडवी बघ. हां. परत. दे अरे आता वा. माझ्यावर दे. अरे वा, हात नाही पकडायचा. हे. चल हसत नाही आज, हसत नाही, हसत नाही आज. जाऊ दे आता काव्याला गिफ्ट. काव्या गिफ्ट बघ तुझा. आधी पहिला आता गिफ्ट घे, गिफ्ट घे. डान्स करते काव्या. इकडे जरा लाईट ना, जरा नॅचरल लाईट नाही, बाहेर जाऊया का आपण? हा चल इकडच्या लाईटी बंद कर. चल. लाईट्स ऑफ. 1 2. हे मणी आतमध्ये आली. आतमध्येच राहिला ती. जाऊ दे बाहेर, जाऊ दे बाबा बाहेर. आतमध्येच राहील. लाईटी पेटव उभ्या. ये इकडे इकडे. इकडे नॅचरल लाईट आहे ना. डे लाईट सारखी कोणतीच लाईट नाही. किती पण लाईटी लावली डे लाईट नाही. किती लाईटी आता राहते. ही कशी फ्रॉक असेल सांग काव्या. काव्याला आवडेल काय बघूया पहिली. काव्या बघ. काव्य तुला आवडेल का अशी? आवडेल. घालायची आहे तुला एकदा आता. हसून दाखव. हस हस बघूया. टाळी देणे हस. ही, ही, हस ही, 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 हस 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 ही, ही, ही. हस. आता घे मला जोरात मार, मला लागत नाही. घे. 1 2 5 3 2 नंतर 5 ना. 3 4 5 बस आता घाल. आता चला आता चेंज आता करून काव्या दाखव. घालणार बघा कशी. तिलाच दे. हां बघ कशी काव्या. आता काव्याच्या अंगावर टाकते, मग घालेल, घालून मोकळी. हां 3 2 1. थांब पट्टा बांधते. काव्याला बघा फ्रॉक कशी दिसते. हात काय ताट झाले का? बरोबर झाले. आय दट्टा होतं मलिकी घरची. जट्टा केस कापलेस काय? केस कुठे कापे? केस गेले तुझे वरतून फ्लॅट झाले एकदम ना तुझे केस. हां असं पाहिजे जरा. ते कुठे केस कापते छान मस्त वाटतंय. कसं वाटतं तुला ड्रेस? आवडला? छान वाटला. गोल फिर जोरात. गोल पीस. अजून 2 राऊंड मार अशी आणि उलटी. केस बांधू. बांध. गोल पीर. बस बस तिकडे पडशील. अरे वा छान आहे. जा अशी आईला दाखवून ये जा. घाण करशील नाही ना खाली. ती पकडून जाईल. आईला दाखवून ये जा अशी, मग ती दुसरी घालायला येईल. जर अशी पकड. जा आईला दाखवून ये, दुसरी घालायची आहे. वर पकड. तोपर्यंत आपण वरती जाऊया. चल रुको मैं भी आता हूँ. तू येते आहे. थांब तिचा होऊ दे आधी. जा. हे बघ तिचे पाय किती छोटे आहे आणि मी तिला चप्पल एवढे मोठे घेणार होते. बरे नाही घेतले. म्हणून बोललो पहिलं घालून बघायचं हा. मग. तुझी मांजर बघ तिकडे. सिनेरी बघा आमची. पाऊस आहे मी अजून. आपण जर आजूबाजूचं बघून येऊया. चल चपला घाला. हे बघा इकडनं 6 बघा. 6 पासून आपण सर्व बघत जाणार आहोत. वरती चप्पल. सुरुवात ह्या लास्टच्या 6 पासून बघ. आंब्याचा 6 सर्व रान बिन पाला सर्व काढलेला आहे बघा. साफ काढून केलेलं टाकलेला आहे. आता बघा किती साफ दिसतोय. आहे. पहिलं किती ते सारं म्हणजे रान वाटत होता ना. इकडे आणि इकडे या ते बघा. तो अजून वाढला नाही का? तसंच आहे का? हा वाटतोय ना, त्याला फळं येतात आहेत ना. इथे आपले लिंबूचं लिंबूच्या झाड. झाडाला पण लिंब आले आहेत बघा. हवे लिंबूवाला बघितलास ते बघ. है ना 2 आहे बघ. पाठी पण 3 मम्मी. 1 2 3. हे बघा काटे असतात ना याला. काटे असतात त्याला. त्यात काढायला जाऊ आणि चांगलंच रस यायचा बाहेर. आणि इकडे एक कंप्लेंट आहे आमची. आमचा झाड कोणीतरी मोडला.
तोडून नेलाय बघा. सर्व तोडून नेलेला आहे. तर मोठा होता ना हा. ओव्याचं झाड आता एवढा ते झुपका झाला असता, हो असं अजून. वरती झुपका झाला असता, ते तोडलेलं आहे. आणि इकडे परत गायीने खाल्लाय बघा, कोणीतरी खाल्लंय ना हे. हा. नाही तर हा झाड असं झाला असतं मोठा जो लालवाला सगळं. हम्म. तुळस. आपला गेट पण आता लावून टाकूया आता, आहे ना. काव्य आपली मस्त एक फ्रॉक घालून नटलेली आहे. ये. अजून दुसरी फ्रॉक घालायची आहे. पण माती लागेल तिकडे. इथे हे झाडं बघा. आता काय झालं? तर रान काढल्यावर छान वाटतंय ना. यो यो चिकन आहे. इकडचे आपले चिरे पण कमी झालेले आहेत. चिरे कमी झाले आहेत ना. हाईट होते जास्त, कारण मग 1 2 3 4 पायरी चढायचो ना मी. होय. हे काय करते, खेळते. आता तुम्हाला एक सांगतो बघा मम्मी, तुला पण समजलं असेल लास्ट टाइम ना आपण सर्व झाडं सर्व लावली होती. इकडं आलं ते. हम्म. हे तुम्हाला सांगू, त्यावेळी लॉकडाऊन होतं आणि इकडे स्क्रीनमध्ये त्यावेळी लॉकडाऊन होतं. आणि मला माझ्या म्हणजे जसं आपल्याला लावतात ना हम्म. बंगल्याच्या बाजूला किंवा घराच्या बाजूला प्रोफेशनली लावतात, तसं मला लावता आलं नव्हतं, कारण काहीच मिळत नव्हतं मला. आता सर्व ओपन आहे. आता हे झाडं तर असेच माणसाने सर्व आवडीने लावली होती. अशीच लावलेली आहेत ती आपली. आता आम्ही तुम्हाला प्रोफेशनली पण लावून दाखवणार बघा, प्रॉपर म्हणजे जसे फुलं येतात ना सर्वीकडे. हा नंतर. हा नंतर लावून दाखवणार तुम्हाला आम्ही. जेवढी जगली तेवढी जगली ना ते पानं ना, ते पुलावमध्ये टाकायची, पुलावपत्ती. हा, पुलावपत्ती. इथे सोनचाफ्याचं झाड बघ. हा छान झालाय, मोठा आहे ना. सदाफुलीचं झाड. हे काय इकडे इकडे ठेवा, इकडे नाही ठेवायचे असतात, इकडे ठेवायचे असतात. ते उडाले ना सर्व. हवेने गेले ते. आणि इकडे आपलं 6 बघा 6. हा ते लावून टाक, ठेवते. आता एकदा परत आपण राहायला आलो ना मम्मी, तर सगळं व्यवस्थित आता काजल सोबत येईल ना तर सर्व होऊन जाईल इकडे बरोबर ना. सगळं व्यवस्थित होईल. हे मस्त वाटतंय ना. हे बघ, हे आपलं ही हाईट एवढी छोटी हाईट म्हणून लेट होत आहे ते. तो बघ आला. हवा आला डॉग. अरे कुठे होता तू बुबू, कुठे होता तू, कुठे होता तू. इथे पाठी आपला गेट बघा मी, मजबूत आहे बघ केवढा मोठा आहे ना. मोठा आहे ना. हा लावायचा आहे पण पावसामुळे राहिलाय. हो. आणि हा रे बघा रे, हे आलूच्या पानं चालतील का बाजूला असे. हा ते राहतात, चालतात. ती काय तिथल्या तिथे असतात. चालेल ना. मम्मी तुझ्या उंची एवढा गेट आहे, हा उंचीला हा. मजबूत किती हा माहिती का. आणि डिझाईन मी सिलेक्ट केली होती अशी आणि मध्ये. आणि इकडे काहीतरी वेगळं आहे. तिथे नाव आहे पावसामुळे ना. कसं अरे उचलत पण नाही बाबा, लागेल हात चिमटेल. चल. इकडे हा हे बघ, इकडे चिरे आहेत ते, इकडे चिरे लावलेत. मम्मी हे लास्ट टाइम आपल्या ह्याच्यात वाहून ह्याच्यात तुटले नसते तर अजून मोठे झाले मोठे असते. झाले वादलामध्ये ना तुटलेले सर्व. होय, इकडे पण आळूची पानं आली आहेत, होय. है ना. लावलेली आहे ती. हो. आणि इकडे आपला स्विमिंग पूल बघूया जरा. आटला स्विमिंग पूल. आपला हां रानफुलाचं झाड मस्त जगलंय. रानफुलाचं झाड मस्त आलंय. त्याचा काव्याची हाईट एवढं, हे तर अजून वरती गेला असं मम्मी, है ना. ते तुटलं नसतं तर. इथे बघूया आपण, केळी आली बघ, केळीच्या मम्मी हे आत्याने लावलेली ना. आता फण अननस बघ, अननस मोठे झाले. मोठे झाले ना अननस. होय. छान छान छान. तिकडे आरामात चला जरा, मी जाऊन येतो थांब तू जाऊन तिकडे. ये. तुम्ही नका येऊ, कारण तिकडे ते घसर. काय इथूनच दाखव, तू पण नको जाऊ. नाही ना, जाऊया जरा पुढे. मम्मी इकडे काहीतरी करायला लागेल, पाणी साठतोय. होय. तर इकडे पण अननस बरोबर आहे. हा पण जरा मोठा झालाय. नाही आता काव्याला दुसरा, आता ह्याच्यावरती हा तर नॉर्मल आहे ना तुला. आता ह्याच्यावरती जॅकेट आहे, जॅकेट व्हाईट जॅकेट, परीसारखं जॅकेट मला आवडलेला तो, म्हणून मी तुला अजून एक तो घेऊन टाकला. सर्व लोकांना आवडला. मी बघितलं शूटिंग. बघितलं तू. हा माझ्या मोठ्या आई ना हां दाखवला. तुम्ही हा दरवाजाचं पण काहीतरी करायला लागेल हा. हा दरवाजा पण लागत नाही. माझी ती काकी आहे, चला. काकी आहे ती. तिथे मोबाईल सारखं गेली काकी बघा. मी जगणार बघ पुढे असं. हे बघ. तू जंगलात काय, बाहेर पण पाऊसच पडणार आहे शेवटी. अंदर तरी चलो. चला आतमध्ये चला, झाडं बिडं बघा. वो देखो आ गया चिड़िया. हा पण आला, अरे वा. दुसरा पण आला.
कुठे होता तू? कुठे होती तू एवढा दिवस? वाचलं का? हे किती मम्मी अरे रुक रुक. पातळ आहे ना जरा? होय. आता जरा स्लिम झाले ते स्लिम. हे साडी. आता येतील खायला. कुठे होते त्या दिवशी नव्हते ना आलेले? नाही होते. वास घेऊन ओळखतात. अरे अंदर से चलो. चलो अंदर चलो. काव्याला गाई झाली आहे. काव्याला गाई झाली आहे. चला फॅन ऑफ कर फॅन. उजेडात चल. फैन तरी बनवून क्या मेरे को चूड़ा तो ना. ए आईला दाखवलंस का? हो. काय बोलली आई? आवडली आईला? नाही. नाही नाही काव्याला आवडलं ना पार्सल है ना काव्या. आता काव्याला जादू दाखवतो बघा. हे ड्रेस आहे ना काव्या तिकडे उभी राहा. परत तिकडे उभी राहा. आता 3 वेळा गोल फिर. 3 वेळा. हां फिर. कंटिन्यू फिर. थांबू नको. बस. अरे वा ही काव्या चेंज झालेली आहे. काव्याचा ड्रेस बघा. परी राणी आहे अशी ती फिर लाईटीमध्ये फिर अशी फिर बघा काव्या. आपली परी राणी वा आहे. वा हा जॅकेट मला काव्याला आवडलेला. आणि माणसांना सर्वांना आपल्या माणसांना आवडलेला कमेंट मध्ये होतं ना हे छान मस्त वाटते मस्त. अरे वा फोटो काढूया. कर. खाल्लं. इथे ताईचा फोन आलेला आहे काजल ताईचा काव्याला. समजलं ना? हा हा हा. हे हातात काय तुमच्या हातात? यांना ओळखतं का बघूया. कुठे गेलं माझी चप्पल? विचार चप्पल नाही लावू शकत ना खाली. या काकांना ओळखता का तुम्ही सांगा आम्हाला. इकडे ना त्यांचं घर. हे का आणलं काका? हे फुलं गौरीसाठी. गौरीसाठी ना. आलो आम्ही तुमच्याकडे गणपतीला. कधी येणार आहोत? येणार आहे उद्या. उद्या या ना. हां उद्या मला सगळं मिळेल. चांगलं सूट आहे तुमचं. बूट बीट चांगले घातल्यात. गणपती आमचा आहे एकदम पॉसिबल जरा येऊया ना. व्हॉट्सअपला आलेला आहे बघा गणपती आहे काय आलाय व्हॉट्सअपला चेक करतो. दिलेला आहे. गरुड आहे. साप आहे असं आहे मोठा आहे. मला असेल तुमच्या व्हॉट्सअपला आहे का बघा. नाही तर ते दुसरं कशाला येतं तो. काव्या का ताईला एक गाणं बोलून दाखव काजलला. हां त्या काजलला काय सांगतेस? ती बोलते गाणं बोलून दाखव. काव्याचा ड्रेस. काजल ड्रेस आवडला काव्याचा? मस्त आहे, छान दिसते. छान दिसते ना. सूट होतं तिला. अरे वा. चल आता काव्याच्या घरी गणपती बघायला. तर आता काव्याच्या घरी गणपती बघायला. काव्या काजल तुला कॉल बॅक करतो नंतर. बाय. बरोबर 5-5 आहेत देवाजवळ हे ठेवायला. आपण माहिती आहे ना बनवलेले मोदक. हा बघ. डब्बा कुठे आहे? झाकण कुठे अजून चांगले झाकण नाही आहे त्याला. ते झाकण काकांना नाही? असंच दे. आता हे काका टेस्ट करून नंतर घरी खा. आम्ही असेच काय ना काय वेगळं बनवतो ना. नाही पण या आमच्याकडे काय प्रॉब्लेम नाही सगळं. येऊया तुमच्याकडे येऊया. म्हणजे कसं आहे पहिला पहिला स्टॉप सोडून मधला स्टॉप. जोईलला घेऊन येऊ ना. विचारू त्यांना है ना. खावा तुम्ही टेस्ट करा नंतर. घरी सगळ्यांना नागपूर आरामात जा. या नाही जरा मस्त बघण्यासाठी आमचं जरा नवीन असेल तुमच्या रस्त्याला. करूया येऊया ना. मस्त निघेल. या चला काव्या. ए पप्पू काय काकाला सांग. काय दे काका. ओ काका तुमच्या गणपतीसाठी. आमच्या गणपती आज 11 दिवस आहे. हा मग आमच्यातर्फे तुला जाणार आहे ते. गणपतीला येणार तेव्हा जाणार आहे हा तुम्हाला. घे तुम्ही. येणार आम्ही येणार. मी बघा 2 दिवस तुम्हाला इकडे पण तुम्ही नाही. आम्ही आताच आलो. इकडे आताच आलो आम्ही. भाऊ नाही तुम्हाला नागरिक केले. इकडे राहिलो का नाही. घर बीर साफ करायचंय. सगळा कचरा झालाय ना. आता साफ करून घेतो सर्व घर. हा चला हा. बाय. नशिबाने ज्याच्या असतं ज्यांच्या नशिबात असं ते त्यांना मिळतं बघ है ना. हो. आपण हे मोदक आणि हे पुढं दुसरं म्हणजे असं एक्स्ट्रा घेऊन ठेवलं होतं ना. नशिबात नाही. चल. काव्याचं झालं. हा 5-5 बरोबर 5-5. आता हे 5 मोदक दाखव. हे काव्याच्या घरी ना. हा. आणि काव्या अजून कडक आहेत. तुझ्या गणपतीला. नाही पण अजून पण चांगले आहेत. आज किती दिवस झाले बघा. मी आपल्या बुबूला आपण काहीतरी आणून देऊया खायला. बिस्किटचा पुडा पण नाही. बिस्किटचा पुडा आहे आपल्याकडे आतमध्ये. नाही. खायला नाही आतमध्ये. नाही. आपण सर्व वाटून टाकले होते ना गावी सगळे वाटून टाकलेले. मुंबईला जायच्या अगोदर. हो. घेऊया चल दुकानातून घेऊया. चला. जय बजरंग बली. माझी कथा बघा. गारगार हवा सुटली आहे.
गारगार उन्हामध्ये तर चमकतेच काजल, हे काजल बोलते काव्या. वा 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 छान. हे बघा पूर्ण एन्व्हायरमेंट बघा. आता आम्ही चाललो आहे काव्याच्या गणपतीला दर्शन घ्यायला. गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जाऊया तर. चला करपालवायचं या उन्हात. या आरामात. म्हणजे झाडं बघ. का आवडला का काव्याचा ड्रेस? दादा आलाय. हे फ्रॉकी आहे ती काव्याची एक नवीन ही आता घातलेली ती. ही. प्लेट आणा ना, प्लेट एक प्लेट आहे एक. मोदक मोदक ठेवायला. चांगलं सजवलंय. मस्त आहे. अरे वा. काव्या पण सजली आज. गवर सजली. आज येतात आज येतात ना. होय. तुम्ही कसे आहेत? मी बनवलेली मोदक आहे. ते काका तिथे आवड द्यायला आले होते, त्यांना दिले मग 5 काढून. बरं केला. हे पपया पण लागले ना. अरे वा. नाही नाही हे तुमचं बरं. आम्ही खरेदी करताना पण बघितलं. हा काय मग आता घालून बघितलं छान वाटतं त्याच्यावरती ना. ते घातला पहिला. आली होती ना घालून. आरविडी दाखवायला छान आहे छान आहे. मला आमची दीपाली सून आहे ना निकडची, तिने दाखवलं. बघा म्हणे काव्याची काय मजा आहे ती बघा. हो तिथे चप्पल पण घ्यायला गेले. पाऊस एवढा पडायला लागला नंतर ना. बसा. खूप पाऊस. मस्त आहे गणपती. मस्त आहे एकदम. मस्त आहे, छान आहे. काव्यासारखा. काव्यासारखा हिरोईन बघ. छान आहे एकदम. डोकीवरून न्यावा लागतो ना खाली. हो म्हणून छोटा आणि असलेला, खाली कसं उतार आहे. छोटा असलेला बरा तो. काय म्हणतो? आणून लावलास ना जगत नाही ते. जगत नाही. ॲलोवेरा. ते चोरून आणायला पाहिजे. ॲलोवेरा का? आता किती झाली बघ त्याची, भरपूर झाली. अगं असाच उपळून कोणाला दिलास ना नाही होणार तर तो. होत नाही, जगत नाही ते. जगत नाही. हे पपया छान नाही. 2-3 महिन्यात नाही पपया. हो आता आम्ही होतो तेव्हा काय झाडं नव्हती इकडे काय. सर्व मोठी मस्त झाली. का होती? नाही नव्हती ना. नाही. 2-3 महिन्यात चांगलं वाढ येतो याला. पपई का चांगली वाढ. कच्च्या पपयाची भाजी. या आता केळी तोडून टाकायची. इकडे आलेत माकड आले. हो माकडं असतात. हे आणूनच ना. चलो मम्मी. हा, चल. पहिला घर बिर साफ करायला हवा ना. तुझ्याकडेच आहे. चल. चला. हा या या.